वसाड पडले हेंका डेंगे तोडूक अडकत्ते हवे आम्ही दातान डेंगे तोडतो त्याचं झालं असा मार्गशीर्ष सरताच बायलेक म्हावरा खावचो हटिलो मग आम्ही इला वडायाच्या माऊली निकाऱ्यावर भाजलेला पापलेट हवा असा मैग्या काकाक सांगतात मैग्या काकान पापलेट निकाऱ्यावर टाकल्या पापलेटाचा वास सावतीनीच्या नाकात जाता सावतीन धावत माऊली दिली सरसरीत पापलेट भाजताच बाबल्यान सर्व स्टार्टर हाडून आमच्या फुड्यात डाळल्या मार्गशीर्ष सोडणारी बायल रवली बाजूक थोरल्यान भाजलेला पापलेट बळकावल्या माझा बारक्याला चॅप्टर क्रॅप लॉलीपॉप ढापल्या मग मी उगी रवतय काय चिकन काळी मिरी कबाब काळी जादू केला आणि शेवटी बायलेम प्रॉन्स रवा फ्राय वर हिरवी जादू केल्या मेलो राजगो तर हे 4 दिवस उपाशी असल्यासारखो चिकन थाळीवर तुटून पडलो होतो राजग्यान त्या थाळीवर एमटाव घेताच बाबल्यान हे आमका थाळीवर हाडून दिल्या बाबल्यावर विश्वास नसल्यामुळे बारक्यान टोप उघडून मालाची खात्री करून मगे कामाक सुरुवात केल्या तावसर थोरल्यान भल्या मोठ्या सुरमाईक सरसरावक सुरुवात केल्या टाय चिपळीने धमाकेदार ओपनिंग करताच मी 1 डाऊन का षटकार मारून बकऱ्याचो मानकरी झाला 2 डाऊन का उतरून बायलेन सर्व सूत्र आपल्या हातात घेऊन एक करून सर्वांचो समाचार घेऊन मॅच फिनिश केलाय मग तुम्ही केव्हा येतास माऊलीत तुमची टीम घेऊन कॉमेंट करून नक्की सांगा।